वर्तमानपत्र नसती तर मराठी निबंध। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण वर्तमानपत्र नसती तर या विषयावर मराठी निबंध बघणार आहोत। आज 7 दिवस झाले कोणतेही वृत्तपत्र वाचायला मिळत नव्हते, कारण वृत्तपत्रांचा संप चालू होता। आकाशवाणी, दूरचित्रवाणी यावर बातम्या कळत होत्या, पण वृत्तपत्राच्या वाचण्याशिवाय सकाळचा चहा गोड वाटत नव्हता। वृत्तपत्र ही आजच्या युगातील विश्वातील सर्व घटनांची माहिती देणारे फार महत्त्वाचे साधन आहे। आकाशवाणी, दूरचित्रवाणी ही सर्वांना परवडणारी अशी साधने नाही, पण अगदी गरीबातला गरीब माणूसही सार्वजनिक वाचनालयातील वृत्तपत्रे वाचू शकतो, तर निरक्षर माणूस देखील साक्षर करून वृत्तपत्र वाचून घेऊन जगातील घडामोडी समजून घेऊ शकतो। वृत्तपत्रे ही समाजाचा आरसा असतात, म्हणजे समाजात घडणारी प्रत्येक गोष्ट वृत्तपत्रात दिसून येते। वृत्तपत्रे समाज घडवतात। जेव्हा आपला देश गुलामगिरीत होता, तेव्हा वर्तमानपत्रांनी फार मोलाची कामगिरी बजावली। वृत्तपत्रे समाजातील वाईट रूढीवर टीका करतात। वर्तमानपत्रे नसती तर हे काम कोणी केले असते? वर्तमानपत्र नसलेल्या देशात समाज जागृती होणार नाही। जगात घडणाऱ्या नव्या घटना, नवे शोध यांची माहिती वर्तमानपत्राशिवाय सामान्य लोकांना कोण देणार? वर्तमानपत्रामुळे आपल्याला इतरही अनेक गोष्टी कळतात। ठिकठिकाणी होणारे सोहळे, समारंभ यांच्या बातम्या वृत्तपत्र देतात। त्याचप्रमाणे वर्तमानपत्रातील जाहिरातीमुळे विविध गोष्टींची माहिती होती। नोकरीच्या जाहिराती, लग्नाच्या जाहिराती, हरवला सापडला या सदरातील जाहिराती वर्तमानपत्रे नसल्यास त्या कुठे प्रसिद्ध होणार? वर्तमानपत्रामुळे सारे जग जवळ येते। जगाच्या एका कोपऱ्यात घडलेल्या घटनेची वार्ता वर्तमानपत्रातून ताबडतोब साऱ्या जगभर पोहोचते व साऱ्या जगातून मदतीचा ओघ येऊ शकतो। अशा प्रकारे मोठी कामगिरी वर्तमानपत्रे करतात। अशी वर्तमानपत्रे जर नसती तर जगाकडे पाहण्याची खिडकी कायमची बंद झाली असती। जर या निबंधाशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खाली दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता। या निबंधाशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता। धन्यवाद।